विलास महादेव मोरजकर श्री राष्ट्रीय साई मंदिर ट्रस्टचो अध्यक्ष। आयज साई मंदिराचो 23वा वर्धापन दिन। आयज सकाळच्यान धार्मिक विधी सगळ्या साई भक्तांनी अभिषेक केला। त्याच्या नंतर विधी झाली। 12:30 आरती झाल्या। आरती झाल्यानंतर आता महाप्रसाद सुरू झाला होता। तसेच विविध गावातून पदयात्रेचे आगमन झाले आहे। वज्राद्र कलमकर अखिल गोमांतक साई सेवकचे अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनात या पदयात्रा येता श्री राष्ट्रीय साई मंदिरान। त्यांचे सगळ्यांचे आगमन झाले आसा। आता महाप्रसाद झाल्यानंतर 3 पालखी भायर सरतली। ती पूर्ण सांगोळडा गांवांत वतली आणि दुसऱ्या दिसा फाल्यां 4 परती देवळान पावतली। हे सांगोळडा साई मंदिर हे सांगोळडा वासियांचेच न्हू तर सगळ्या जगाचे प्रिय आहा। सगळ्यांनी ह्या देवळान आपल्या थकून येतात। त्यांचे आमी खूप खूप स्वागत करता। तसेच असेच लोकांची जर ह्या मंदिरात भावना रावची अशी आमी साईचरणी प्रार्थना करता। जय साईराम। राष्ट्रीय साई मंदिर ट्रस्ट हो 23वा वर्धापन दीस आसा। आयज सकाळी पिंगुळेचे ढोल ताशान आमचो प्रोग्राम स्टार्ट जाल्लो आहा। तशेंच आता महाप्रसाद चालू आहा आणि विविध गावांतून पदयात्रा येयल्ले आहात। वास्को, माशाल, कालांगूट, सालेगांव सगळे पावल्ले आहात देवळान। आता 3 ढोल ताशान आमचे मिरवणूक जातली पालखेची आणि सकाळी वेळ 4-5 पावतली। जय साईराम।